नमस्ते. आज मी काप मासे बनवणार आहे. आज सकाळी सकाळी शिवाली आली होती आणि तिने काप मासे आणले होते. आज तिने काप मासे घेतले. असे असतात बघा, पातळ पापलेटासारखे असतात काप मासे. याला काप मासे बोलतात. आता हे आहे ना, मी आता मीठ लावून ठेवणार आहे. हे धुतले नाही, कारण आपल्याला सार बनवायचा किंवा थपथपीत बनवायचं किंवा फ्राय करायचे असले तर त्याचं सामान काढायला पण उशीर लागतो ना. पण आपण काय करायचं, धुवायच्या आधी आहे ना आपण मीठ लावून ठेवायचं थोडं. म्हणजे आणल्या पहिली मच्छीला मीठ लावून घ्यायचं. नाहीतर आपण सगळे मसाले काढेपर्यंत मच्छी कुबट होते, खराब होते आणि वास येतो आणि मग ती नंतर मच्छी टेस्टला चांगली नाही लागत. बरोबर, उतरते. उतरते. म्हणून आपण असा मीठ लावून ठेवायचा आणि नंतर आपण धुवायचा. पण शिजवताना आपल्याला मीठ तेवढाच टाकायचं आहे जेवढा आपण चवीला टाकतो तेवढा. हे असं स्टार्टिंगला जे टाकलं ते असंच टाकलं. असंच. आता मासे कसे बर्फात ठेवतात तसं आपण घरी आल्यावर आपण बर्फात नाही ठेवत, म्हणून आपण मीठ लावून ठेवायचा. म्हणजे प्रिझर्व करते तू, त्याला सेव्ह करते. हा, सेव्ह. आता ह्याच्यामध्ये मी 2 प्रकार करणार आहे. पप्पूसाठी हे डोक्याचं कालवण करणार आहे. हे डोके आहेत ना, ह्याचं कालवण करणार आहे. हे तुला इथे किती रुपयाला पडले? हे किती रुपयाला? 4 काप होते. हे 100 रुपयाला दिले. आता बरेच दिवस मच्छी नाही ना पप्पूसाठी, म्हटलं जाऊ दे, खायला ना 2 टायमाला. आता असे मीठ लावून झाकून ठेवायचे. हे काय करणार आहे? फ्राय? हा, ह्याची फ्राय करणार आणि ह्याचं तुला थोडस डोक्याचं कालवण करणार. कालवण पण चांगलं वाटपाचं करणार. आता हे आपल्याला झाकून ठेवायचे का असे ठेवायचे? असे ठेवले चालतील, झाकून ठेवले तरी चालतील. आपण घरातच ठेवायचे आहेत ना. आता मी वाटप काढते. हे आपले काप मासे मीठ टाकून ठेवलेले होते. मग आपल्या बाकीची तयारी करीपर्यंत मच्छीला मीठ लावून ठेवायचा, म्हणजे कसे खराब नाही होत. बघा, चांगले कडक राहिलेत बघ, है ना. आणि ते आपण कधी पण करू शकतो, अर्धा तासाने 1 तासाने, म्हणजे मीठ लावलं की खराब नाही होत. आता मी ते धुवून घेते आणि धुवायच्या आधी मीठ लावायचा. हे मासे आपले मिठात ठेवलेले आहेत ना, ते आपले 2-3 पाण्याने धुवायचे. चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. हे असं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. हे डोके पण आहे ना, आपण कापून आणतो ना तेव्हा त्याची आतडी असते बघा, ती अशी काढून टाकायची डोक्यातली. आणि हे तुकडे पण असतात बघा, ते अशी बोटं घालून आहे ना अशी त्याची घाण काढायची पोटातली. बघा, अशी घाण काढायची. अख्खा मासा साफ कसा करतो, त्याच्या पोटातली सर्व आतडी बाहेर काढतो ना, तशी हे पण कापून आणल्यावर हे बघ अशी घाण असते ना. ते काय लोक आपल्याला तसं साफ करून देत नाहीत, फक्त ते कापून देतात. आपण सगळं हे साफ करून असं हाताने बोटाने असं एक घाण काढून टाकायची. आता इथे मासे आपले धुवून झाले स्वच्छ आणि ते आपले मसाले वगैरे सगळं काढलेले आहे. त्याला काय काय घेतलं ते मी चुलीजवळ तुम्हाला दाखवते. चला आता चुलीकडे जाऊया. आता सर्व साहित्य मी घेऊन आली आहे. आता तुम्हाला मी काय काय घेतलंय ते तुम्हाला चुलीजवळ बसून दाखवते. हे बेल्टी दे. आता इथे बघा, मी पहिला तुम्हाला वाटपाचं दाखवते. आता हे आपल्याला हे डोके आहे ना, याच्यामध्ये हे कापचे डोके आहेत, त्याचं मी कालवण करणार आहे. म्हणजे आपल्याला बुडवायला चपाती बरोबर चांगला ना तुला, म्हणून तसं करणार आहे. त्याच्यासाठी कोथिंबीर घेतली आहे. हे ओलं खोबरं घ्यायचं थोडं. ही लसूण फोडणीसाठी आहे, ही लसूण वाटण्यासाठी आहे. आणि हा मसाला वाटायचा आहे. हे वाटायचं साहित्य आहे. हा, ही लसूण खाली फोडणीला आहे. आता हे तू नंतर वाटून आण. ते मी कापचे डोके काढून ठेवते कालवणासाठी. तिकडे बघ, चूल एकदम मस्त पेटली आहे. चूल मस्त पेटली आहे. आता इथे बघा, काप मच्छीचे डोके काढलेले आहे. डोके काढले कालवणासाठी. आता हे आपल्याला फ्राय करायचे आहे. त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, हे थोडं आमजूला भिजत ठेवलेली, त्याचा थोडा ज्यूस घ्यायचा. लाकडं जास्त पेटलेले आहे. ती काय काय पेटलंय त्याच्यामध्ये माहिती आहे का? बेल्टी. हा, नारळाची करवंटी. आता मस्त तवा तापलाय एकदम. चायनीज तवा कसा तापतो जोरात. आता ते आमचुलाचा ज्यूस टाकलाय. आता मीठ टाकते, थोडी हळद टाकते. आगीजवळ जरा सांभाळून राहायचं. या कशी बाहेर येते. हे बघ, इथे आलं लसूणची पेस्ट टाकते थोडी. इथे थोडी मिरची पावडर टाकते.
आणि थोडी मिरची पावडर, हे तांदळाचं पीठ घेतलंय ह्याच्यामध्ये थोडी टाकायची. म्हणजे फ्राय करता ना? आणि थोडी हळद टाकायची. पण तांदळाचं पीठ इकडे घेतलंय ना? हा, तांदळाचं पीठच घ्यायचं असते. रवा घेतला तर रवा घेतला तरी चालेल. चालेल ना? हा. इथे बघा मस्त मसाला लावून घेतलेला आहे. हा, असं मस्तपैकी कोकमाचं ज्यूस आणि सर्व मसाले लावून घ्यायचे. आता इथे हे मिक्स करायचं पिठामध्ये सर्व मसाले टाकून. असं आता हे रेडी झालंय आपलं. आता इथे तव्यावरती तेल टाकायचं. असं चुलीच्या बाजूला बसल्यावर मम्मी तुझ्या पायाला शेक लागत असेल ना? शेक लागत म्हणून तर गावाला पूर्वी आहे ना, चुलीवर जेवण करता करता भाकऱ्या भाजता भाजता हे टोपरं बिपरं पाय शेकायचे. समजलं? आता हॉट बॅग लावायला लागते, पहिले पूर्वी नाही लावायला लागत होती. नाही. तिकडे मच्छी बघा चांगली कोट केलेली आहे. आता सांगा कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटतंय? हा, ताप मच्छी बघून माझ्या तुझ्या. मच्छी तरी बघा इकडे. वा वा वा, काप मच्छीचे काप. काप मच्छीचे काप. वा वा वा. झाकण ठेवू का तव्यावर? डोळे जमतात मम्मी? आता सवय मोडली आहे ना माझी. हो, पण हवा वारा तरी बघ इकडे. ते वाऱ्यामुळे, नाहीतर धूर असं सगळीकडे होत नाही. हो, ढग बघा. आता ही डोकी आहेत ना, ही मच्छी कालवली ना टोपा, त्याच्यात टाकली. आता ही मच्छी आपली झाकून ठेवायची, नाहीतर इथे माश्या खूप सतवतात आहेत. तव्यावर मासे टाकले की असे तर हलवायचे. हे आपला गॅस आपला पुढे पाठी करतो आपण, कसं जास्त वाढवतो कमी करतो. हा, तसं लाकडं पुढे पाठी करायची. आता मच्छी टर्न करायची वेळ आलेली आहे. वा वा वा, कोटिंग मस्त आले जरा. एका बाजूला करायची पहिली. आता किती माणसं जेवू शकतात मग मी असे ह्याच्यावर सांग आता? तरी 3-4 माणसं जेवू शकतात. तुरतुर तुरतुर आवाज येतो का मी? हा, येतोय ना, करतय ते. आता हे मासे बघा, आता आपले उलटे 2 बाजू झाले, पाठीवर झाले. म्हणजे तू कशी इकडे उलटी झाली तिकडे झाली? हा, तसं. तशी हे आता उलटे सुलटे भाजून घ्यायची. ही काडा पण भाजून घ्यायची. हा, बरोबर आहे. पाठीचीच काडा नाही भाजायची, असे परत टर्न मारायचे, कारण ते कच्चे असतात ना मधी. नाही तर खाणारे नाव ठेवतील. हा, पण चुरचुर चुरचुर होते ना, ते मस्त वाटतंय. मस्त आवाज छान येतोय ना. असा आवाज आहे ना मम्मी, त्यांना मच्छी आवडते ना, त्यांना हा आवाज दिला की रात्री चांगली झोप लागेल. काय? हा. आता आपण इकडे मासे तळतोय ना, आता हा वास आहे ना, सुगंध सगळीकडे गेला असेल. आता लोक काय म्हणतील माहितीये का, आजूबाजूची त्यांच्याकडे काहीतरी करतात आहे, मासे तळतात आहे वाटतं असे. आणि खरोखर जर मासे तळत असलात ना आणि कोणी विचारलं तर मग खोटं नाही बोलायचं, कारण त्यांना आधीच माहिती झालेलं असतं की त्यांच्या घरी वास गेलेला असतो. नाही तर आपण बोलला नाही आमच्याकडे मासे नाही केले, मग तुमच्याकडे नाही केले मग कोणाकडे गेले, वास तर येत होता तुमच्या घरात ना, अशी माणसं म्हणतात. हे बघ, असे उलटे सुलटे करून भाजायचे. हे बघ, हे आता कसे भाजले बघ, है ना, असे भाजायचे. हे आपले आता इथे मासे बनत आले काय. आता तू पटकन ते वाटून घेऊन ये जा. मग पटकन कालवण घालून घेते. हे वैलावर टाकते आणि तिकडे मग कालवण घालीन. जा, तोपर्यंत तुम्हाला वरती दाखवतो वातावरण बघा. आता इथे बघा आपण वाटण वाटलेलं आहे. आता मम्मीला जाऊन दाखवतो की वाटण कसं झालंय, बरोबर आहे की नाही. करतायची
मस्त वाटून आणलाय तो. टोप दे बाबा इकडे. आता इथे बघा मी तेल टाकलेलं आहे. आता मम्मी चेक करते की तेल किती तापलेलं आहे. तेल किती तापलंय म्हणून थोडी लसूण टाकून बघितली. आता आपली ही चेतलेली लसूण, बाई चेतलेली लसूण अशी जराशी तिखटात बुडवायची अशी, आणि ते आपण तेलात टाकायची आणि बंद करायची. बघा असं चरचर आवाज आला पाहिजे. आणि आम्ही जी ही चूल बनवली आहे, आता ह्याचा फायदा तुम्हाला समजेल बघा. हे साईडला जरी आग नसेल पण खालून त्याला गरमाहट आहे ना, त्याला तंदुरी लागते. तंदुरी आता झालं की एका बाजूने वैलावर ठेवायचं. याला वैल बोलतात. वैल. आणि असं भांडी धुवून घ्यायची. आता चुलीवर मी ते तेलामध्ये फोडणी दिली. लगेच मी ते मसाला टाकला वाटलेला, नाहीतर लसूण करपत होती. आता त्याच्यामध्ये हे आपले मच्छीचे टोके टाकायचे. आता इथे फोडणी दिले. आपलं वाटप त्याच्यात टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी आमसुलं टाकते. ही आमसुलं पाण्यात भिजवून घेतली होती, कारण याचा ज्यूस पाहिजे ना मच्छी तळायला, त्याच्यासाठी. आता हे सर्व आमसुलं याच्यामध्ये टाकायची. आपलं ज्यूस पण टाकायचं, म्हणजे आपल्याला आंबट पाहिजे ना तेवढंच टाकायचं. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. हवा सुटली आहे. शेवटी झाकण ठेवते. आता इथे चांगला कड आलाय. हे बघा, हे बघा मस्त उकळ आली आहे. मस्त उकळी आली आहे. त्याला बोलतात कड आला. कड आला गावाला बोलतात याला. आता कड आला. चुलीवरचा कड आला. हा, चुलीवरचा कड आला. तिथे आमचे डॉगी. आता इथे आपली मच्छीचं कालवण आणि मच्छी फ्राय तयार झालेली आहे. आता तुम्हाला पप्पू फ्राय आणि मच्छी खाऊन दाखवेल कालवण. तो आज भात खायला लागेल कालवणाबरोबर. चालेल. आपण मच्छी फ्राय करतो तेव्हा वास वेगळा येतो, आणि आपण कालवण करतो ना तेव्हा त्याचा घमघमाट सगळीकडे जातो. तेव्हा त्या मस्त झणझणीत कोणतरी माशाचा कालवण केलेला आहे असं म्हणतात. जेवायला गेला पाहिजे त्यांच्याकडे. हा बघा, हा वास कुठे चाललाय. कुठे कुठे सगळीकडे वाफ चालली आहे. कुठे चाललाय? तिकडे चाललाय. जात जात तुमच्या नाही म्हणजे जाते, म्हणजे तुमच्याकडे चाललाय बोललो बघणाऱ्यांकडे. त्यांच्याकडे चाललाय वास. आता इथे मच्छीचं कालवण झालेलं आहे. आपली मच्छी फ्राय पण झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. बोल बोल. आता गॅस बंद करते म्हणजे जरा लाकडं पाठी ओढायची. चूल विजवायची कशी ते पण दाखव. अशी चूल विजवायची. जरा त्याच्यावरती झाकण ठेवायचा. आता चुलीवर मी झाकण ठेवते, मारीत नाही. गॅसवर मारते तू? गॅसवर मारते. आता विजवायची कशी? ते जरा पाणी मारायचं असं, नाही तर लाकडं आहे ना पेटतच राहतील. लाकडं विजवून ठेवायची म्हणजे ते आपल्या पुढच्या टायमाला उपयोगाला येतात. आणि हीच राख आपल्या झाडांसाठी मग फर्टिलायझर यूज होईल ना. झाडांच्या माडांमध्ये टाकू शकतो ना आपण. होय. चला, आपलं मच्छीचं कालवण, मच्छी फ्राय झालेली आहे. सर्वांनी आता पटापट जेवायला या. फटाफट कॅमेऱ्यामधून. इथे आता आपला कालवण बघा, मच्छीचा काप माशाचा कालवण बघा. कलर बघा किती छान आलाय. मस्त एकदम. चला आता रेडी. असा ढवळायचा आणि मग वाढायचा. आणि असं गरम गरम चुलीच्या बाजूलाच खायचं. हा, तरच फायदा त्याचा. इथे बघा आपलं सार वाढला जात आहे. इकडे ताटामध्ये भात आणि चपाती पहिलेच आलेला नंबर लावलेला आहे. आता इथे मच्छी फ्राय मच्छी. वा, बस बस झाला. बस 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 झालं आपलं हे. चला आता सर्वांनी खायची सुरुवात करा पटापट. चुलीवरच्या चुलीवर गरम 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 या खायला सर्वांनी. आतमध्ये नेऊन नाही खायचं, इथे बाहेरच खायचं. हवा पण एवढी मस्त सुटली आहे. आता इथे तुम्हाला पप्पू बघा टेस्ट करून सांगतोय. चुलीवरच्या चुलीवर गरमच्या गरम इथल्या इथे बसून खायचं. आता मी तुम्हाला सांगतो, मला तर मच्छी सर्व प्रकारची आवडते, पण फ्राय मच्छी तर मला खूपच जास्त आवडते. आपल्या रश्यातली पण आवडते, मग मी थपथपीत पण आवडते, पण फ्राय त्याच्यापेक्षा जास्त आवडते. फ्राय त्याला जास्त आवडते. काप मासा कसा लागतो ना, कसं झालं आपलं ते सांगतो तुम्हाला.
छान आहे मम्मी, काप मस्त चवीला छान बाहेर लागतो. मच्छी म्हटल्यावर ते माश्या येतात ना, म्हणून असे हवा घालते. म्हणजे कसं माणूस बसवायचा आपल्या बाजूला नेहमी कधी पण हा, हाकवण्यासाठी. हवा घालायला. चव एकदम छान झाली, चुलीची चव पण लागते एकदम छान, मसाला पण एकदम व्यवस्थित लागलाय, मीठ पण एकदम व्यवस्थित लागलाय, खायला पण एकदम मस्त. आणि सार बरोबर माणूस जेवून जाईल. जेवणार मच्छीच्या साराबरोबर. नाही तर असं झालं की असं वाटतं त्याच्यात म्हणजे काय काय टाकलं, कोकम पण टाकलंय ना हा, आमचूला टाकली आहे आपण, कोकम टाकायचं. मस्त एकदम आंबट चिंबट झालं खायला. आणि रेसिपी एकदम छान झाली. चल आता पटापट खा, मासे येतात आहे तिकडे. आता मी एकटा नाही का, तुम्ही पण आमच्यासोबत खायला या, पण मोबाईल मधून, पटापट टीव्ही ताट खाली मधून, होईल. कॅमेऱ्यामधून असं खायला या. म्हणजे कसं लगेच संपून जाईल सर. हा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. मी ते माश्या कळते.